नमस्कार. हेल्दीफाय विथ डॉक्टर नियती ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवाराला सांगा. नोटिफिकेशन बेल आयकन दाबायला विसरू नका. ज्या योगे लाईव्ह व्हिडिओज जेव्हा मी करीन तर त्याच्याबद्दल तुम्हाला लगेच माहिती मिळेल. हेल्दीफाय विथ डॉक्टर नियती हे व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा फोन नंबर दिलेला आहे. तुम्ही मला मेसेज करू शकता आणि मी तुम्हाला ह्या ग्रुपमध्ये सामील करून घेऊ शकते. आजचा जो व्हिडिओ आहे तो पुढे मागे मी जे गट हेल्थचे व्हिडिओ केले होते त्याच्याबद्दलच काही दर्शकांनी प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून हे 2 खास व्हिडिओ मी घेऊन येत आहे ज्याच्यामध्ये त्या प्रश्नांची उत्तरं आहेत. पहिला प्रश्न असा आहे की डॉक्टर मला सारख्या ढेकरा येतात. हे ढेकरा येणं चांगलं का वात आहे का पित्त आहे हे मला नक्की कळत नाही. काही खाणं खाल्ल्यानंतर कधी पण ढेकरा येतात, कधी संध्याकाळच्या वेळी येतात, कधी रात्रीहून येतात. तर त्याच्यासाठी काय करावं? हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे कारण अनेकांना अशा प्रकारचे त्रास होत असतात. कसं आहे की आयुर्वेदामध्ये आपण जेव्हा कोणाची चिकित्सा करतो किंवा कुठल्याही व्यक्तीला काही रोग झालेला आहे असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा त्याच्या पचनामध्ये कुठेतरी काहीतरी गडबड आहे. तर एक लक्षात घ्यायचं, ढेकरा येणं हे नैसर्गिक नाही. तुम्हाला गॅस जर का शरीरातनं जायचा असेल तर तो खालच्या अधोमार्गाने अपानवायू, अपान म्हणजे खालच्या बाजूनी तो जायला पाहिजे. ढेकर जर येत असेल तर त्याचा अर्थ की तुमचं पचन नीट होत नाहीये. ढेकरा येण्यामागे कारण असं असतं की आपलं पचन नीट होत नाही. आज त्याचं कारण एकतर आपली जीवनशैली सगळ्यांना माहितीच आहे, आपण जास्त बसून असतो, व्यायाम कमी करतो. पण त्याच्याबरोबरच 2 गोष्टी ज्या आपण चुकीच्या करतो त्या म्हणजे लिव्हरला काम कमी देतो आणि किडनीजना काम जास्त देतो. ह्याच्याबद्दल मागच्या व्हिडिओजमध्ये मी बोललेलीच आहे. किडनीज ह्या नाजूक अवयव आहेत आणि त्यांना खूप जास्त काम देऊ नका. लिव्हर ह्याला जास्त काम द्यायला पाहिजे, म्हणजे ज्याच्यामध्ये तिची मेहनत जास्त होईल. ती मेहनत न झाल्यामुळे आजकाल फॅटी लिव्हरचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण जे जेवण जेवतोय त्याच्यामध्ये कार्बोद पदार्थ, कार्बोहायड्रेट्स ज्याला म्हणतात ते जास्त आहेत. त्यांचं रूपांतर साखरेत आणि साखरेचं रूपांतर चरबीमध्ये आपल्या शरीरात होत आहे. त्याच्यापेक्षा डायरेक्टली आपण चरबी खाल्ली तर चालेल, तेल वगैरे, पण साखर कमी खायला पाहिजे. आता मी सांगितलं तेल वगैरे खाल्लेलं चांगलं म्हणजे लगेच खाणं योग्य नव्हे. पहिल्यांदा आपण आपली पाचनशक्ती सुधारायला पाहिजे. ती सुधारल्यानंतर मग आपल्याला जे जेवण जेवणं योग्य आहे ते आपण नंतर सुरू करू शकतो. म्हणून पहिल्यांदा जर आता तुम्हाला ढेकरा येत असतील तर ह्याचा इलाज काय? तर एक सोनोग्राफी करून बघा. म्हणजे त्याच्यामध्ये 2 गोष्टी येतील. एक तर फॅटी लिव्हर आहे की नाही ते कळेल. त्याच्याचबरोबर जे पित्ताशय आहे त्या पित्ताशयाची सुद्धा प्रॉपर तपासणी होणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये 2 प्रकारे आपल्या फॅट जात असते. एक म्हणजे आता फॅटी म्हणजे गॉल स्टोन होणार आहेत ह्याच्या अगोदरची एक स्लश म्हणून अवस्था असते. म्हणजे त्याच्यामध्ये नुसतं असं आपण जसं बर्फाचा गोळा खाल्ल्यानंतर कसं त्याचे गोळे गोळे होतात तसे अजून त्याचे गोळे झालेले नाही. अशी जर तुमची अवस्था असेल तर तुम्ही लगेच ते बरे करू शकता आणि पित्ताशयाचे खडे होणार नाहीत. म्हणून तशा प्रकारे तपासणी करून आपल्या आहारामध्ये आपण बदल करायला पाहिजे. त्याच्याचबरोबर एक घरगुती साधा सोपा इलाज आहे. आल्याचा रस, आल्याचा रस जेवढा असेल तेवढाच लिंबाचा रस आणि त्याच्यामध्ये 1 चमचा सैंधव मीठ असं एकत्र करून तुम्ही बाटलीमध्ये भरून ठेवू शकता. आता अनेक वेळा लोकांना वाटतं हे खराब झाल्यावरती लाल रंगाचा तवंग येतो. आलं आणि लिंबू मिक्स केल्यानंतर ते लाल रंगाचं होतं आणि तो तवंग नसतो, आल्याचा साका खाली बसतो आणि वरती लिंबाचा रस राहतो. बाटली चांगली हलवून घ्यायची, फ्रीजमध्ये ठेवली तर ती 1 महिना चांगली टिकते. अशा पद्धतीने हा जो आले लिंबाचा रस केलेला आहे तो 1 चमचा रस सकाळी आणि संध्याकाळी रिकाम्या पोटी, किंवा जर पोट खूपच तुमचं जेवल्यानंतर जड होत असेल तर जेवल्यानंतर साधारण अर्ध्या ते 1 तासानंतर 1 मोठा चमचा हा आले लिंबाचा रस तुम्ही घेऊ शकता. रोज घेऊ शकता.
एक 8 दिवस सलग घ्या, मग थोडे दिवस बघा कसं काय आहे ते आणि ढेकरा कमी होतात का. त्याच्याबरोबरच आयुर्वेदिक औषधं मात्र तुम्हाला घ्यायला लागतील. अनेक औषधं आहेत. तुमच्या आजूबाजूला जर कोणी वैद्य असतील तर त्यांच्याकडे जा, नाडी परीक्षण करून घ्या, सोनोग्राफीचा रिपोर्ट त्यांना दाखवा आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचा इलाज करून घ्या. ह्याच्याबरोबर पथ्यामध्ये तिखट आणि मसालेयुक्त पदार्थ कमी करायचे. त्याच्याचबरोबर भाज्यांमध्ये शेवग्याच्या शेंगा, वांगी आणि गवार ह्या 3 ज्या भाज्या आहेत ह्या अतिशय पित्तकारक आहेत. आता ह्या ढेकरा आणि पित्त, त्यांनी प्रश्न विचारला की मला वायू होतोय का मला पित्त होतोय, म्हणून त्याच्याबद्दल एक संबंधाबद्दल सांगते की तुम्हाला होतंय पित्त. पण पित्त म्हणजे आग. आपण जेव्हा आग पेटवतो तेव्हा वरती काय निघतो? धूर निघतो. आणि धूर म्हणजे वात. म्हणजे तुम्हाला वात दिसतोय, पण तो कशामुळे होतोय? तर तुमच्या पोटामधलं पित्त जास्त झाल्यामुळे, तुम्हाला ते पेटल्यामुळे त्याच्यामधनं जो धूर निघतोय तो वायूच्या स्वरूपामध्ये दिसतोय, म्हणून तुम्हाला ढेकरा येत आहेत. आता काही व्यक्ती सांगतात आम्हाला ढेकरा येतात. काही व्यक्ती असं पण सांगतात की डॉक्टर आम्ही कुठेही दाबलं तरी आम्हाला ढेकरा येतात. ह्यालाच आयुर्वेदाप्रमाणे सर्वांग वात असं म्हणतात. म्हणजे कुठेही दाबलं तरी ढेकरा येतात. हा सुद्धा पित्ताचाच एक प्रकार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही जर उष्ण औषधं घ्यायला गेलात वाताला शमन करणारी, तर तुमचं पित्त जास्त वाढेल. त्यामुळे आपल्याला माहीत नसताना आपण औषधं घेऊ नयेत. तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांकडे जावं, त्यांना बरोबर कळतं. याला आमच्या आयुर्वेदामध्ये आशय अपकर्ष रोग म्हणतात. म्हणजे दिसतो रोग एक, पण असतो रोग वेगळाच. कळलं ना? त्यामुळे तुमचे वैद्य तुमची ती चिकित्सा करतील. म्हणजे हा ढेकरा येणं, कुठेही दाबल्यानंतर तुम्हाला ढेकरा येणं किंवा पोट फुगल्यासारखं वाटणं, ही सगळी जी लक्षणं आहेत ही पित्ताची लक्षणं आहेत. पित्ताची केमिस्ट्री थोडीशी बदलल्यामुळे होतं असं की आपलं पोट जेव्हा रिकामं आहे तेव्हा तिथे खूप तीक्ष्ण असं पित्त येता कामा नये, नाहीतर ते पोटामध्ये अल्सर निर्माण करेल. पण जेव्हा आपण जेवतो तेव्हा जेवल्यानंतर तिथे तीक्ष्ण पित्त यायला पाहिजे ते अन्न पचवण्यासाठी, ते येत नाही. त्यावेळी येतं अगदी मृदू आणि पाणीदार पित्त. त्यामुळे आपल्याला आंबट ढेकरा, घशाशी आंबट येणं, ढेकरा येणं ही सगळी लक्षणं होतात. त्यामुळे आजच तुमच्या आजूबाजूला जे वैद्य असतील त्यांना भेटा. माझी मदत हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेलाच आहे आणि तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. जर लांब राहत असाल तर मी व्हिडिओ कॉलवर निदान करत असते आणि औषधं तुम्हाला कुरिअरनी सुद्धा पाठवू शकते. त्यामुळे तुम्हाला जो मार्ग बरोबर वाटेल तो तुम्ही करू शकता. मात्र एक आहे की आयुर्वेदामध्ये ह्याच्यासाठी नक्की इलाज आहे, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. तर तुम्ही माझा चॅनल सपोर्ट केल्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. नमस्कार.